जय शिवराय भावांनो. आता स्टार्टिंगला जो तुम्ही आता पवन कल्याण सरांचा जो स्टेटस पाहिलेला आहे तशा प्रकारामध्ये तुम्हाला जर स्टेटस एडिटिंग करायचं असेल किंवा शिकायचं असेल व्हिडिओ प्लस आपल्या फोटो PNGच्या घेऊन, तर तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. कारण या व्हिडिओमध्ये आपण हा स्टेटस कसा बनवला हे संपूर्णपणे शिकवलेलं आहे. त्यामुळे जास्त टाईम न घेता मित्रांनो मी व्हिडिओ एडिटिंग शिकवायला चालू करतो. आणि इथं आपण जे मटेरियल यूज केलेलं आहे मित्रांनो ते सगळं आपण मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. सोबत ड्राईव्ह लिंकसुद्धा असतेच. ठीक आहे, त्या दोन्हीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जातील. आणि जर तुम्हाला एडिटिंगमध्ये काय प्रॉब्लेम येत असतील तर मला तुम्ही इंस्टाग्राम अकाउंटला माझ्या फॉलो करून तुमचे प्रॉब्लेम्स विचारू शकता. माझी इंस्टाग्रामची आणि टेलिग्रामच्या आयडीचं नाव योगेश कोळी YK असं आहे. तुम्ही सर्च करून देखील जॉईन होऊ शकता आपल्याला, किंवा खाली लिंक दिलेली आहे तिथून सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. काही प्रॉब्लेम नाही. ओके, ठीक आहे. जास्त टाईम न घेता मी एडिटिंग चालू करतो. यासाठी आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनचा यूज केलेला आहे मित्रांनो. हे अलाइट मोशन ॲप्लिकेशन आपण टेलिग्राम चॅनलला आपल्याला दिलेलंच आहे. ठीक आहे. आता जेव्हा तुम्ही हे अलाइट मशीन इन्स्टॉल कराल तेव्हा तुम्हाला असा इंटरफेस दिसून येईल. असा इंटरफेस दिसून आल्यानंतर इथं अधिक चिन्हाचा जो आयकॉन आहे ना त्या आयकॉनवरती टच करून घ्या. आणि इथं 4.5 हा रेशो ठेवून 1080-30 फ्रेम रेट वगैरे ठेवा आणि बॅकग्राऊंड फक्त ब्लॅक ठेवा. आणि इथं क्रिएट प्रोजेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. त्या ऑप्शनवरती जेव्हा तुम्ही क्लिक कराल मित्रांनो तेव्हा तुम्हाला पुन्हा आपल्या चिन्हाचा आयकॉन दिसून आल्यानंतर त्याच्यावर आणि टच करा. पुन्हा ॲडवरती जा, व्ह्यू ऑल करा आणि त्या फोल्डरमध्ये जा ज्या फोल्डरमध्ये आपलं सॉन्ग आहे. ठीक आहे, आपण आता हे सॉन्ग इथे ॲड केलेलं आहे ती. ठीक आहे, आता ते सॉन्ग इथे ॲड केल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्या चिन्हाच्या आयकॉनवर टच करून इमॅजिन व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जायचं आहे ज्या फोल्डरमध्ये आपले डॉक्युमेंट आहेत. ठीक आहे, तर आता आपण त्या फोल्डरमध्ये गेलेलं आहे. त्या फोल्डरमधून तुम्हाला ही PNG इथे ॲड करून घ्यायची आहे. ओके, तर ती PNG ते ॲड करून घेतल्यानंतर तिला पहिला स्टार्ट टू एंड पोझिशन देऊन घ्यायची. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवरती क्लिक करून ह्याला मध्ये घ्यायचं. पहिल्यांदा ह्याला मध्ये घेतलं की पुन्हा बॅक यायचं, पुन्हा आता स्टार्टिंगला यायचं. ठीक आहे, पुन्हा जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला आला की पुन्हा इथं आपल्या चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इमॅजिन व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल पुन्हा करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जायचं पुन्हा. आणि तिथून तुम्हाला हा एक इफेक्ट आहे ॲड केलेला, तो इथे इफेक्ट ॲड करून घ्यायचा. हा इफेक्ट इथे ॲड करून घेतला की 30 सेकंदापर्यंतच ठेवायचा आहे ना, म्हणजे आपलं सॉन्ग जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत. ठीक आहे, तर इथेपर्यंत ठेवून याला कट करून द्यायचं आणि तर वर 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि इथं फिल स्क्रीन करून घ्यायचं. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3 नंबरचं ऑप्शन करून ही व्हाईट बॉर्डर घालवायला थोडंसं मोठं करून घ्यायचं. आणि ते ब्लेंडिंगमध्ये जाऊन फक्त इथं लाईटांमध्ये जा आणि स्क्रीन अनेबल करा. ठीक आहे, तर ही सगळी प्रोसेस केली की मित्रांनो पुन्हा स्टार्टिंगला येऊन पुन्हा आपल्या चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इमॅजिन व्हिडिओमध्ये जाऊन पुन्हा व्ह्यू ऑल करा आणि त्याच फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही ही एक शॅडोची मी ब्लॅक शॅडोची PNG घेतलेली आहे ती PNG ॲड करून घ्या. वर 3 डॉट दिले तिथं टच करून फिल स्क्रीन करून घ्या लागली. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन थोडंसं मोठं करा आणि इथं ब्लेंडिंगमध्ये जाऊन लाईटनमध्ये जा आणि याला लाईटन किंवा कलर डॉज हा इफेक्ट देऊन घ्या. हा इफेक्ट देऊन घेतला की याला स्टार्ट टू एंड पोझिशन पहिला आपण देऊन घेऊया. ठीक आहे, तर आता आपण याला स्टार्ट टू एंड पोझिशन देऊन घेतलेली आहे. ही सगळी पोझिशन देऊन घेतली मित्रांनो की आता एकदा प्ले करून बघायचं आहे आणि कुठून तुम्हाला आपला एक नेक्स्ट व्हिडिओ ॲड करायचा आहे ते मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, ओके. 10.3 पर्यंत आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला या PNGचे 2 भाग करून घ्यायचे. आपण इथं 2 भाग करून घेतलेले आहेत. आणि तर पुन्हा आपल्या चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इमॅजिन व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जायचं. त्याच फोल्डरमध्ये जाऊन हे एक व्हिडिओ आहे ठीक आहे सरांचं, ते आपण इथं ॲड करून घ्यायचं. आणि ते ॲड करून घेतलं की वर 3 डॉट दिलेत ना त्या 3 डॉटवरती टच करून फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतलं की लास्टपर्यंत जायचं आणि जिथं पण सॉन्ग आहे तिथंपर्यंत आपलं ऑलरेडी ते ॲड झालेलं असेल. तर ही सगळी प्रोसेस केली की या व्हिडिओच्या वर ही शॅडो घ्यायची. शॅडोवर घेतली की ही PNGसुद्धा वरती घ्यायची. ठीक आहे, तर आता हे व्हाईट दिसायला लागलेलं आहे. ठीक आहे, तर त्याचं कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो. आपण या शॅडोच्या PNGवरती टच करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन याचं डार्कनमध्ये जाऊन याला कलर बर्न किंवा डार्कन असा इफेक्ट देऊन घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, आपण इथे डार्कन देऊन घेऊया म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा स्टार्टिंगपासून प्ले करून दाखवतो. आवाज थोडा कमी केलेला आहे मित्रांनो म्हणजे तुम्हाला जास्त प्रॉब्लेम यायला नको. ओके, आता इथून पाहू शकता इथं ही सगळी प्रोसेस केली की या टेक्स्ट PNGला इथे इथे ठेवून द्यायचं आहे. थोडीशी साईज मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3 नंबरचं ऑप्शन घेऊन कमी करा. ही कमी केली की पुन्हा 1 नंबरचं ऑप्शन घ्या आणि याला इथं घेऊन या. आणि याला इथे घेऊन आलात की तुम्हाला
या PNGला टेक्स्टच्या वरती घ्यायचा आहे शॅडोच्या, म्हणजे ते क्लिअर दिसणार आहे. आता थोडीशी आपली PNG जास्त तिकडे गेलेली आहे, तर थोडं इकडे वरून घेतलेलं आहे आपण. ही सगळी प्रोसेस केली की मित्रांनो पुन्हा स्टार्टिंगला येऊन प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इमॅजिन व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जायचं ज्या फोल्डरमध्ये तुमचा यूट्यूब किंवा इंस्टाग्रामचा लोगो असेल किंवा फेसबुकचा, तुम्ही जिथे हे स्टेटस बनवत असाल त्याचं लोगो इथे ॲड करून घ्यायचा. मूव्ह ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबरचा ऑप्शन घेऊन याची साईज अशी इतकी लहान करायची जितकी लहान हवी आहे तितकी, आणि ह्याला त्या ठिकाणी ठेवून द्यायचं ज्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. मी आता याला इथे ठेवू शकतो, मला जर इथं हवा असेल तर याची साईज अजून लहान करू शकतो. ठीक आहे, तर ही सगळी प्रोसेस केली की मित्रांनो तुम्हाला इथं पुन्हा स्टार्टिंगला यायचं, इथे येऊन आणि याचे 2 भाग करून घ्यायचे. या व्हिडिओचे 2 भाग करून घेतले की पुन्हा थोडंसं प्ले करायचं, थोडंसं आपण पुन्हा प्ले करूया. थोडं लॅग झालं होतं, आपल्याला 2 कट मारायचे आहेत. ते कट कुठे मारायचे आहेत ते मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे, पहिला कट इथं मारला ना की त्याच्या पुढचा कट हा थोडंसं सोडायचं. 2 मिनिट मित्रांनो, खूपच लॅग होते आपल्याला. 13-24च्या आसपास आलात की एक पुन्हा कट मारा आणि याचे 2 भाग बनवून घ्या आणि याचा इथं अजून एक कट मारा, म्हणजे त्याच्या पुढच्या म्हणजे 2 भाग हे बनवून घेतले की पुन्हा तुम्हाला मी लास्टला एक शेक इफेक्ट दिलेला आहे. ओके, तो शेक इफेक्ट आपण अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये यूज केलेला आहे. तो शेक इफेक्ट इथं आहे. ठीक आहे, आपण आपल्या फोटोजला इथं जोडलेला आहे. ओके, तर या शेक इफेक्टला कॉपी करून घेण्यासाठी त्या फोटोवरती टच करून इफेक्टवरती जायचं आणि इथं 3 डॉटवरती जाऊन इथं फक्त कॉपी इफेक्ट करून घ्यायचा. हा कॉपी इफेक्ट जेव्हा तुम्ही करून घ्याल तेव्हा ते आत्ता आपण जी प्रोसेस केली त्यामध्ये जायचं आणि या इथं पहिल्या फोटोला इथं पेस्ट करून द्यायचा आणि या पहिल्या फोटोला पेस्ट करून दिला की हे सोडायचं आणि इथं अजून एक फोटो आहे ना, म्हणजे आपल्या व्हिडिओचं जे क्लिप आहे त्या क्लिपला इथं पुन्हा इफेक्ट तो देऊन घ्यायचा मित्रांनो. असं सगळा इफेक्ट देऊन झाला की आता तुम्हाला हे सगळं झालेलं असेल तुमचा स्टेटस. ठीक आहे, तर आता इथं तुमचा हा इफेक्ट तुम्हाला बॅक गेला असं वाटत असेल तर या इफेक्टला आपण असं वरती ओढून घेऊ शकतो. ठीक आहे, आता हे दिसू शकते. 2 मिनिट मित्रांनो, थोडंसं लॅग होतं त्यामुळं समजून घ्या. ओके, आपण काय करूया, अजून याला वरती ओढून घेऊया. ओके, याला पूर्णपणे वरती घेतलेलं आहे. आता ही सगळी केली प्रोसेस की याला वरती घ्यायचं आहे आणि याला पुन्हा वरती घ्यायचं आहे. ओके, आता सगळी प्रोसेस झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. ही सगळी प्रोसेस झाली की या शॅडोला सुद्धा इथं पुन्हा वरती घ्यायचं आहे. ओके, तर सगळी प्रोसेस ही झाली की आता स्टेटस तुमचं तयार झालं असेल. फक्त आता इथं या सेटिंगच्या बाजूला टच करायचं आणि हे व्हिडिओ ठेवून एक्सपोर्ट करून घ्यायचं. मित्रांनो, अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर प्लीज मित्रांनो आपले चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय मागायला जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे तुम्हाला स्टेटस एडिटिंग शिकवलं जातं. आणि तुम्हाला सुद्धा कोणत्या वेगळ्या पद्धतीचं जर स्टेटस एडिटिंग हवं असेल तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा इंस्टाग्रामला फॉलो करून सुद्धा तुम्ही तुमचे सजेशन मला देऊ शकता. आता नेहमीप्रमाणे भेटूया परवाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.